नमस्कार विद्यार्थी मित्रों मैत्रिणींनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या प्रफुल्ल पवार अकॅडमी या यूट्यूब चॅनलला। तर आज आपण अधिपरिचारिका, ज्याला आपण स्टाफ नर्स असे म्हणतो, तर या प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण करणार आहे, जी की 2017ची प्रश्नपत्रिका आहे। आणि यामध्ये कोण्या पद्धतीने प्रश्न विचारलेले होते, आणि आपल्याला जसं की माहीत असेल सिलेबस आपला 200 गुणांचा आहे आणि 100 प्रश्नाचा। आता 100 प्रश्नाचं डिवायडेशन कसं आहे तुम्हाला सर्व माहीत असेल की 15-15 मार्काचे आपल्याला काय असतात नॉन टेक्निकल, असे 60 प्रश्न 120 गुणांसाठी विचारले जातात आणि 40 प्रश्न 80 गुणांसाठी टेक्निकली विचारले जातात। आज आपण नॉन टेक्निकल आणि टेक्निकल या दोन्ही प्रश्नांचा सराव करणार आहे। मी रिक्वेस्ट करेल सर्वांना व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, नेमके प्रश्न कसे विचारले जातात याची तुम्हाला आयडिया येणार आहे। ओके, तर आपण वेळ न वाया घालवता सेशनला सुरुवात करूया। जसं की तुम्ही पहिला प्रश्न पाहण्याच्या आधी मी आपल्याला दाखवण्यास इच्छुक आहे ते म्हणजे, माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रफुल्ल पवार अकॅडमी नावाचं प्ले स्टोर ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे। ॲपची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन दिलेली आहे। आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजेच काय, यावरती आपल्याला DMARच्या संदर्भात 5 प्रश्नपत्रिका, TCS पॅटर्ननुसार मराठी व्याकरण, ओके, त्याचबरोबर सामान्य ज्ञानच्या 21 सुद्धा फाईल्स प्राप्त होईल, बुद्धिमत्तेचे 50+ व्हिडिओ TCS पॅटर्ननुसार, त्याचबरोबर गणिताचे 50 व्हिडिओ TCS पॅटर्ननुसार, इंग्लिश व्याकरणाचा कोर्ससुद्धा TCS पॅटर्ननुसार, सामान्य ज्ञानचा कोर्ससुद्धा TCS पॅटर्ननुसार, मराठी व्याकरणाचा कोर्ससुद्धा TCS पॅटर्ननुसार आणि बुद्धिमत्तेचा सुद्धा कोर्स TCS पॅटर्ननुसार उपलब्ध असणार आहे। तर वन लाईनर नोट्स, त्याचबरोबर अत्यंत ज्या काही चालू घडामोडी असो सर्व गोष्टी तुम्हाला DMARच्या संदर्भात इथं प्रोव्हाइड केल्या जात आहे आपल्या प्रफुल्ल पवार अकॅडमी या प्ले स्टोर आपला ॲप आताच डाउनलोड करून घ्या। आणि या कोर्सची फी माझ्या विद्यार्थी कंटेंटमध्ये देऊन तुम्हाला या सर्व गोष्टी पाहिजे आहे। या कोर्सची फी आपण DMARच्या संदर्भात 1499 रुपये ठेवलेली आहे। नॉन टेक्निकल प्रश्नांचा सराव इथं आपला करून घेतला जाणार आहे आणि व्हिडिओ लेक्चर सिरीजसुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केल्या जात आहे। अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती माझा नंबर चालत आहे, त्यावरती तुम्ही कॉल करू शकता। पहिला प्रश्न आहे, तो झाडाखाली गाढ झोपला वाक्यातील अव्ययाचा प्रकार तुम्हाला सांगायचा आहे। आता शब्दाला जो योग्य शब्द लागून येतो त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण शब्दयोगी अव्यय म्हणतो। उभयान्वी अव्यय याचं उत्तर होणार नाही, कारण उभयान्वी अव्यय दोन शब्द किंवा वाक्य जोडणारे असतात, ओके। त्याचबरोबर क्रियाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द क्रियाविशेषण असतो आणि केवल प्रयोगी, मनातील भावनांचा आकस्मिकपणे जो स्फोट होतो त्याला आपण केवल प्रयोगी अव्यय म्हणतो, ठीक आहे। तर चुकीची जोडी तुम्हाला शोधायची होती, य ग जोशी वहिनीच्या बांगड्या, ची वी जोशी एरंडाचे गुराळ, विनोबा भावे गीता रहस्य, त्याचबरोबर शंकर खरात तराळ अंतराळ। आता चुकीची जोडी तुम्हाला विचारलेली आहे। आता आचार्य विनोबा भावे यांचा आहे का गीता रहस्य, नाही, गीता रहस्य लोकमान्य टिळक यांचं आहे। गीता रहस्य कोणाचं आहे, लोकमान्य टिळक यांचं आहे। तर आचार्य विनोबा भावे यांचं काय, गीताई आहे, हे लक्षात ठेवजा। यानंतर अशुद्ध शब्द तुम्हाला ओळखायचा आहे, ज्येष्ठ दुर्मिळ महात्म्य की सुज्ञ, तर अशुद्ध शब्द तुम्हाला याच्यातला ओळखायचा होता। काय होईल, महात्म्य हा शब्द काय आहे, अशुद्ध आहे। यानंतर आपण पुढे पाहूया, मनात घर करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आता योग्य पर्याय तुम्हाला सांगायचा आहे। मनात घर करणे, मनात घर करणे म्हणजे काय, मनात कायम राहणे म्हणजेच काय, मनात घर करणे होय। मनात कायम राहणे म्हणजे मनात घर, आपण करतो ना एखाद्याच्या मनात घर, जर कधी आपण चांगला अभ्यास केला असेल तर, नाही का, तर एखाद्याला असं वाटतं आपल्याविषयी खूप जास्त आदराची भावना वाटते, अरे काय पोरगा हुशार आहे बाबा, नाही का। खालीलपैकी अशुद्ध शब्द तुम्हाला ओळखायचा होता, अशुद्ध शब्द हे मराठीचे 15 प्रश्न असेल, हे संयुक्तिक जो आहे ना हा संयुक्तिक शब्द पाहिजे लक्षात ठेवा, बाकीचे सर्व शुद्ध शब्द आहेत। ती गाणे गाते या वाक्यातील प्रयोग तुम्हाला ओळखायचा आहे, ती गाणे गाते, तर या ती गाणे गाणे कोणता होईल, सकर्मक कर्तरी प्रयोग, जी मी DMER ची बॅच लॉन्च केलेली आहे आपल्या प्रफुल्ल पवार अकॅडमी या प्ले स्टोर ॲपला। ॲपची लिंक सर्वात वरती देतोय, त्याचबरोबर कोर्सेसची लिंकसुद्धा सर्वात वरती देतोय। 1499 रुपये याची फी असणार आहे। 1499 रुपयामध्ये तुम्हाला सर्व विषयाचे व्हिडिओ लेक्चर नॉन टेक्निकलचे प्रोव्हाइड केल्या जाईल, तुमचा कोर्स कम्प्लीट करून घेतल्या जाईल। याच व्यतिरिक्त तुम्हाला संभाव्य PDFसुद्धा प्रोव्हाइड केल्या जाईल आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे टेस्ट सिरीजसुद्धा यामध्ये प्रोव्हाइड केल्या जाईल। अधिक माहितीसाठी आमच्याशी आपण संपर्क साधू शकता, स्क्रीनवरती नंबर चालू आहे। निश्चितपणे एकवचनी असलेला शब्द कोणता ते तुम्हाला सांगायचा आहे, एक वचनी असलेला शब्द कोणता, तर पपई। विधुर या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता होईल, विधुर या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता होईल, विधवा। खालीलपैकी कोणता शब्द गौरव या शब्दात समानार्थी शब्द नाही,
गौरव या शब्द समानार्थी शब्द कोणता नाही आहे? अधिकार. गौरव या शब्द समानार्थी शब्द कोणता नाही आहे? अधिकार. खालील वाक्यामधून कर्तरी प्रयोगाचं वाक्य तुम्हाला सांगायचं आहे. खालील वाक्यामधून कर्तरी प्रयोग, अशोक पेपर सोडवतो. काय होईल कर्तरी प्रयोगाचं? अशोक पेपर सोडवतो. सज्जन या शब्दाच्या संधीच्या फोडीबाबत योग्य शब्द तुम्हाला सांगायचा आहे. सत्जन, सत प्लस जन काय होईल? सज्जन. ऋषी या शब्दाचा समानार्थी शब्दाचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. ऋषी असेल तर कोणता होईल या प्रश्नाचं उत्तर? ऋषी मुनी. काय होईल? ऋषी मुनी. यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूया. विनायक गोविंद करंदीकर यांचे टोपण नाव काय? विनायक गोविंद करंदीकर यांचं टोपण नाव काय? तर यांचं आहे गोविंदाग्रज. काय आहे? गोविंदाग्रज आहे. यानंतर आपण पुढे पाहूया. पुढील अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, त्याला आपल्याला कोणता शब्द सुरुवात होईल ते सांगायचं आहे. लक्षात ठेवता, इथं स दिलेलं आहे, इथं म सुद्धा दिलेलं आहे. स म य समय इथंच बनला, समय सूचकता. तर काय म्हणते? तयार होतो समय, समय सूचकता. ठीक आहे, काय म्हणते? अर्थपूर्ण शब्द, त्यामधलं अक्षर. आता इकडले तीन अक्षर, इकडले तीन अक्षर, मधातलं अक्षर काय? सु. तर हे ऑप्शन नंबर एक नंबरचा या प्रश्नाचा राईट होईल. नम्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? नम्र काय होईल? उद्धट होईल. ठीक आहे, यानंतर चूज द करेक्ट अँटोनिम्स, म्हणजे विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचं आहे. तर ही इंग्लिशचे सुद्धा याच्यामध्ये संपूर्ण प्रश्न आहे. चूज द करेक्ट वर्ब सुद्धा विचारलेले आहेत. तर आपल्याला ही इंग्लिशचे प्रश्न सुद्धा पाहायचे आहे. इंग्लिशचे टीचर मात्र आपले जे फॅकल्टी आहेत आपल्या DMARच्या क्लासमध्ये, तुमच्या ह्या सर्व गोष्टी काय केल्या? व्हिडिओ लेक्चरमध्ये कव्हर करून घेतलेल्या आहेत. इंग्लिशचे सुद्धा प्रश्न याच्यामध्ये विचारलेले होते. ठीक आहे, यानंतर आपण पुढचा प्रश्न, पुढचं सेशन पाहूया. श किरण म्हणजे काय? श किरण सामान्यांचे प्रश्न बघा, असे विचारले होते. श किरण म्हणजेच काय? श किरण म्हणजेच काय? श किरण म्हणजेच विद्युत चुंबकीय लहरी. त्यानंतर अत्यंत कमी तरंगलांबी, प्रकाश किरणांप्रमाणे विद्युत चुंबकीय व त्याच्या इतकाच वेग, ही सर्व वैशिष्ट्ये कोणत्या किरणांना लागू होतात? तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल? श किरण. श किरणाचा शोध कोणी लावला? विल्यम रॉन जेंट यांनी लावला. ठीक आहे, यानंतर निरुपयोगी तांबड्या पेशीचे विघटन खालीलपैकी कोठे होते? निरुपयोगी तांबड्या पेशीचे विघटन कोठे होते? तर हे होते फ्लियामध्ये. कुठं होते? फ्लिया. सल्फ्युरिक ॲसिड व जस्त यांच्या क्रियेने कोणता वायू तयार होतो? सल्फ्युरिक ॲसिड व जस्त यांच्या क्रियेने कोणता वायू तयार होतो? तर कोणता वायू तयार होतो? तो हायड्रोजन तयार होतो. कोणता वायू तयार होतो? हायड्रोजन तयार होतो. मानवी शरीर एखाद्या भट्टीसारखे काम करते, ज्यामध्ये अन्नरूपी इंधन भरले जाते. निर्माण होणाऱ्या उष्णतेस 98.6° फॅरनहाईट्सवर मर्यादित ठेवण्याचे कार्य तापमान केंद्र करते. तर ते केंद्र कोणते, कोठे असते, सॉरी कोठे असते म्हटलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल? मेंदू जवळ असते. ठीक आहे, ऑपरेटिंग सिस्टीम. तर हे सामान्यांचे सुद्धा प्रश्न आहे. आपण आणखी प्रश्न पाहूया. हाडामधील दोष अथवा रोगाचा तपास लावण्यासाठी खालीलपैकी कोणते किरण वापरली जातात? खालीलपैकी कोणती किरणं वापरली जातात? रॉन्जेट किरणे. ठीक आहे, बायोलॉजीची ही शाखा पेशींच्या संरचनेच्या अभ्यासाशी संबंधित आहे. तर कोणती शाखा आहे? सायटोलॉजी. कोणती शाखा आहे? सायटोलॉजी आहे. ठीक आहे, यानंतर निद्रा रोग कशामुळे होतो? निद्रा रोग कशामुळे होतो? निद्रा रोग कशामुळे होतो? प्रोटोजेनमुळे होतो, लक्षात ठेवजा. यानंतर हृदय व रक्तवाहिन्यांचा विकास संबंधात अलीकडील काळात कोणत्या घटकांवर विशेष चर्चा होत असते? तर कशामुळे चर्चा होत असते तर लक्षात ठेव जा, या प्रश्नाचं उत्तर होईल कॉलेस्ट्रॉल. याचं काय? कॉलेस्ट्रॉलवर हे विशेष चर्चा होत असते. प्रतिरोध संस्थेच्या कार्यात कोण मदत करते? प्रतिरोध संस्थेच्या कार्यात कोण मदत करते? लोहा. कोण मदत करते? लोहा. कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मापले जाते? हृदयाचे ठोके मापले जाते कोणाचे? स्टेथोस्कोपच्या सहाय्याने. ठीक आहे, तर गुडघ्याचा व कोपऱ्याचा सांधा खालीलपैकी कोण, कशाचं उदाहरण आहे? काय म्हणते? गुडघ्याचा व कोपऱ्याचा सांधा हे बीजागरीचं उदाहरण आहे. कशाचं? बीजागरीचं उदाहरण आहे. खालीलपैकी काय किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही? खालीलपैकी काय किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही? तर काय होईल? रेयॉन हे किरणोत्सारी
मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही। तर हे आपल्याला मधात सुद्धा इतके सारे प्रश्न आहेत, 100 प्रश्नाचा हा पेपर आहे, त्यामध्ये आपल्याला काही बुद्धिमत्तेचे प्रश्न पाहिजे। इथं म्हटलेलं आहे विसंगत संख्या तुम्हाला ओळखायची आहे, 121, 169, 225, 243। 243 ही विसंगता, कारण कोणत्याही संख्येचा वर्ग नाही आहे। प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य संख्या तुम्हाला शोधायची आहे, 48 हा 30, तर त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे 84 हा किती, 48 हा 30 तर 84 किती। आता महत्त्वाची गोष्ट म्हणजेच काय, पहा 48 ला जर कधी आपण 48 ला जर 2 ने भागलं तर भागाकार किती येते 24, 24 मध्ये 6 प्लस किती होते 30। तसंच 84 ला जर कधी 2 ने भागलं तर 42, 42 मध्ये 6 प्लस करताल तर किती व्हायला पाहिजे 48, या प्रश्नाचं उत्तर होईल। यानंतर 5 क्रमवार समसंख्यांची बेरीज 130 आहे तर त्यामधील सर्वात लहान संख्या कोणती। आता पहिली गोष्ट, तो प्रश्न काय म्हटलेला पहिले क्लिअर ऐकून घ्या, पाच क्रमवार समसंख्यांची बेरीज 130 आहे। आता 130 ला तर पहिले 5 ने भागून घ्या, 5 1 5, ओके 5 2 10, ठीक आहे 3 उरले वरून 0 घेतला, 5 सक 30, मधली संख्या किती आली, मधली संख्या 26 आली। आता तुम्हाला माहिती आहे मधली संख्या 26 असली 2 संख्येपेक्षा मोठ्या राहील, एक राहील संख्या जी मोठी राहील ती 28 राहील, आणि दुसरी कोणती राहील, एक 28 संख्या राहील, एक 30 संख्या राहील, याच्या आधी एक 24 राहील आणि एक 22 राहील। तुम्हाला काय म्हणते सर्वात लहान संख्या कोणती, तर त्या प्रश्नाचं उत्तर 22 व्हायला पाहिजे। एका सांकेतिक लिपीत विक्ट्री हा शब्द हा ORYTCIV असा लिहिला जाते तर ऑर्डनरी हा शब्द कसा लिहिला जाईल। आता पहा हा व्ही, सुरुवातीचा व्ही कुठं आला, शेवटी आला, म्हणजे सुरुवातीचं अक्षर कुठं घेतलंय ना, सुरुवातीचं अक्षर शेवटी घेतलं ना, शेवटचं अक्षर पहिले नाही घ्यायला लागन का, शेवटचं अक्षर पहिले नाही घ्यायला लागन। आता पहा हा जो व्ही होता हा पहिला व्ही शेवटी घेतला, मग पहिला ओ जो आहे हा शेवटी घेतला, ती चारही ऑप्शनमध्ये आहे। आता शेवटचा जो व्हाय होता, शेवटचा जो व्हाय होता तो शेवटचा व्हाय सुरुवातीपासून 3 नंबरला घेतला, ठीक आहे, शेवटचा जो व्हाय आहे हा पहा हा शेवटचा व्हाय सुरुवातीपासून 3 नंबरला घेतला, म्हणजे शेवटचा जो ऑर्डिनरीचा व्हाय आहे सुरुवातीपासून 3 नंबरला, इथंही आहे इथं आहे इथं नाही आहे म्हणून हिथं ऑप्शन कटलं। आता पहा महत्त्वाची गोष्ट, हा जो 4 नंबरचा अक्षर टी आहे, 4 नंबरचं अक्षर आहे हे 4 नंबरलाच ठेवलं आहे। आता 4 नंबरचं अक्षर कोणतं आहे आपलं, 4 नंबरचं अक्षर आय आहे, तर जिथं 4 नंबरला आय आहे इथं 4 नंबरला आय कुठं आहे मला पाहू द्या, ठीक आहे पाहून घेऊ आपण, काही हरकत नाही। पाहता आपण जर कधी याला नंबरही दिली असती, याच्या एकदम सोप्या पद्धतीनं जर कधी आपल्याला सोडवायचं असेल तर काय करायचं, डायरेक्ट नंबर देऊन द्यायचे, अशा वेळेस डायरेक्ट नंबर देऊन द्यायचे। पाहता सांकेतिक लिपीत विक्ट्री हा शब्द म्हणते ना, एका सांकेतिक लिपीत विक्ट्री, आता हा 1 2 3 4 5 6 7, आता हा ओ किती नंबरला आहे, हा ओ 5 नंबरला आहे, आर किती नंबरला आहे, आर 6 नंबरला आहे, वाय किती नंबरला आहे, 7 नंबरला आहे, टी किती नंबरला आहे, 4 नंबरला आहे, त्यानंतर सी किती नंबरला आहे, 3 नंबरला आहे, आय किती नंबरला आहे, 1, आणि हा व्ही किती नंबरला, सॉरी आय किती नंबरला, आय 2, आणि हा 1। सरळ 4 नंबरचं अक्षर 4 नंबरला लिहा आणि बाकीचे उलट लिहिताना, जसं आता लिहिलेलं होतं ऑर्डिनरी, ऑर्डिनरीमध्ये पहिले काय लिहिसान, पहिले आता जे सुरुवातीला 6 नंबरचं अक्षर आहे, सुरुवातीले ऑर्डिनरी इथं 8 अक्षरं दिलेले आहे लक्षात ठेवजा, इथं 8 अक्षरं दिलेले आहे, म्हणजे पहिलेच काय लिहागन, पहिले आपल्याला ए घ्यावं लागेल, ठीक आहे, त्याच्यानंतर काय घ्यावं लागेल, त्याच्यानंतर आर घ्यावं लागेल, त्याच्यानंतर वाय घ्यावं लागेल, ARY हे ऑप्शन कटलं, हे ऑप्शन कटलं, ARY दोनच ऑप्शन उरले, त्यानंतर एन घ्यावं लागेल, ARY NI वालं एकच ऑप्शन आहे, सर्वांना समजलं काय, NY वालं एकच ऑप्शन आहे, प्रत्येकाला समजलं का माझ्या विद्यार्थी म्हणून। यानंतर 317 गुणिला 317 दिलेलं आहे, प्लस 283 गुणिला 283 सुद्धा दिलेलं आहे, काय बोलल्या प्रश्नाचं उत्तर। पाहता याच्यामध्ये जे सारखे आहेत थोडं आपल्याला याच्यामध्ये लक्षात ठेवा, कारण या प्रश्नाचं उत्तर कसं होईल, तर 317 गुणिला 317 प्लस 317 गुणिला 317 प्लस 283 गुणिला 283 अशी करायची बेरीज।
ठीक आहे, हा झाला आपला प्रश्न, याचं उत्तर किती 53 प्रश्नाला, तर याचा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला स्वतःहून करून घ्यायचं आहे. या प्रश्नाला 2 नंबरचं उत्तर आहे, कोणतं, 1,80,578 या प्रश्नाचं उत्तर. हिवतापाच्या उष्ण अवस्थेत शरीराचे तापमान कितीपर्यंत वाढू शकते, आता टेक्निकल प्रश्न आपण पाहणं चालू करूया. तर हिवतापाच्या अवस्थेत शरीराचं जे तापमान आहे ते 102 अंशापर्यंत वाढत जाते, लक्षात ठेवू जा. यानंतर आपण बुद्धिमत्तेचे प्रश्न काही स्किप करू, पुढे जाऊया. हे मानसिक आजाराचं वैशिष्ट्य नाही, हे मानसिक आजाराचं वैशिष्ट्य नाही, शांत झोप हे मानसिक आजाराचं वैशिष्ट्य नाही आहे, लक्षात ठेवू जा. अन्न विषबाधेचे प्रमुख कारण काय, व्ही कॉलरा, ई कोलाय, सी बुटोलिनम, पी ऑयोजिनोसा. तर काय होईल या प्रश्नाचं उत्तर, ई कोलाय हे अन्न विषबाधेचे प्रमुख कारण आहे. यानंतर प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत दिली किती लोकांना आरोग्य सेवा दिल्या जातात, प्रत्येक आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत किती लोकांना आरोग्य सेवा दिल्या जातात, तर लक्षात ठेवता 30,000 लोकांना काय तर आरोग्य सेवा दिल्या जातात. त्यानंतर पल्मोनरी एलोलिझम रोग निदान झालेल्या रुग्णास खालीलपैकी कोणतं औषध देणे आवश्यक ठरते, तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल, आय व्ही हॅपेरिन. कोणतं औषध देत असते, आय व्ही हॅपेरिन, हे लक्षात ठेवता, हे टेक्निकल क्वेश्चन्स आहे. अधिपरिचारिकेचे, शरीराची कोणतीही एक बाजू लुळी पडल्यास त्याला काय म्हटल्या जाते, तर शरीराची कोणती एक बाजू लुळी पडल्या त्याला काय म्हणतात, हेमिप्लेजिया, ठीक आहे, हेमिप्लेजिया. यानंतर टायफॉइड हा आजार कोणत्या जंतूंमुळे होतो, टायफॉइड काय कशामुळे होतो, सालमुलांना टायफीमुळे टायफॉइड आजार होतो. पूर्ण दिवसाच्या नवजात बालकांचे स्वाभाविक वजन किती असते, पूर्ण दिवसाच्या म्हणजे ज्याची वाढ पूर्ण 9 महिने 9 दिवस असेल त्याचं 2500 ग्रॅम म्हणजे 2.5 किलोपर्यंत असते. स्तनपान टिंब वेळेत सुरू करावे, 24 तास, 22 तास, 1/2 तास की 72 तास, तर स्तनपान हे 1/2 तासात सुरू करायचे असते. यानंतर लॉग जा हा टिंब आजाराचे सर्वसाधारण लक्षण आहे, लॉग जा या आजाराचे टिंब लक्षात आहे. तर धनुर्वात कोणत्या आजाराचे लक्षण आहे, धनुर्वात. यानंतर अबगार स्कोर टिंब असल्यास अर्भकाची स्थिती चिंताजनक असते, तर किती, 4. तर मी रिक्वेस्ट करेल तुम्हाला व्हिडिओला नक्कीच लाईक करून घ्या, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. स्पायोना बायफिडा म्हणजेच काय, स्पायोना बायफिडा म्हणजेच काय, दुबंगलेल्या पाठीचा कणा. यानंतर मूळव्याध असलेल्या रुग्णाला टिंब आहार घेण्याचा सल्ला द्यावा, तर मूळव्याध असलेल्या व्यक्तीला फायबरयुक्त, कोणता, फायबरयुक्त आहार घेण्याचा सल्ला द्यायचा असतो. तर मी रिक्वेस्ट करेल तुम्हाला कुठल्याही पद्धतीची अडचण असेल नक्की आमच्याशी संपर्क करा. 1499 रुपयामध्ये आपण DMARची नॉन टेक्निकलची बॅच घेतलेली आहे, तर तुम्ही प्रफुल पॉवर अकॅडमी ॲप आताच इन्स्टॉल करून घ्या, बॅचला जॉईन करून घ्या. सुरुवातीच्या 11 पोरांना ही बॅच 1499 रुपयामध्ये आहे, मात्र सुरुवातीचे 11 पोरानंतर बॅचची फी हे 2499 रुपये होऊन जाणार आहे, सरळ 1 रुपयानं, तर मी सॉरी 1000 ते रिक्वेस्ट करेल सर्वांनी आताच पटकन जॉईन करून घ्या. थँक्यू सो मच.